अवधूत चिंतन गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करत ही चरणी प्रार्थना तर हे जे गुरुस्तोत्र जे मी दिलं आहे ते तुम्ही रोज सकाळी संध्याकाळी नक्कीच ऐका एकतर टी व्हीवरती लावून द्या किंवा मोबाईलमध्ये लावा जसं तुम्हाला जमेल तसं आय ऐका जर तुम्हाला त्याचं पठण करायला भेटलं तर मग खूपच चांगलं आहे पण नाही जमलं तर तुम्ही ते ऐकूही शकतात याच्याने तुमचं जे गुरुबळ आहे हे तुमचं एकदम पक्कं होतं करिअर कार कारोबार ज्या काही बिझनेस वगैरे म्हणजे पैसा रिलेटेड धनसमृद्धी ह्या सगळ्या गोष्टी ही याच्यातून म्हणजे तुमच्या आपण बोलायला गेलं ना की की सर्व मनोकामना पूर्ण होतात सर्व इच्छा पूर्ण होतात आणि म्हणजे आपल्याला काही मागायची गरज नाही लागत जसं तुमच्या कुंडलीमध्ये गुरुग्रह जर खराब असेल किंवा म्हणजे जे असेल तर तेही सगळं व्यवस्थित होतं म्हणून याच्याने आपल्यावरती येणारे संकट हे सगळे दूर होतात गुरुबळ चांगलं होतं आपण जर काही जॉब करतो आहे बिझनेस करतो आहे त्याच्यात तुम्हाला सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत जातात घरात सुखसमृद्धी नांदत राहते आणि खूप छान आहे तर तुम्ही ना हे असं नेहमीत नेहमीतच तुम्ही मॉर्निंग आणि इव्हनिंगमध्ये याचं पठण करा किंवा टी व्हीवरती मोबाईलवरती लावून तर नक्कीच ऐका मी ते स्तोत्र पुढे दिलं आहे तर ते तुम्ही व्यवस्थित ऐका आणि मन लावून ऐका बघा की कित मन किती शांत होतं <्यारा> येन च राचरम् तत्पदम् दर्शितम् येन तस्मै श्रीगुरुवे नमः सर्वश्रुतिशिरोरत्न विराजित पदाम्बुजः वेदान्ताम्बुज सूर्यो यस् तस्मै श्रीगुरुवे नमः यस्य स्मरणमात्रेण ज्ञानमुत्पद्यते स्वयम् य एव सर्वसम्प्राप्ति तस्मै श्रीगुरुवे नमः चैतन्यम् शाश्वतम् शान्तम् व्योमातीतम् निरञ्जनम् नागबिन्दुकलातीतम् तस्मै श्रीगुरवे नमः स्थावरम् जङ्गमम् चैव तथा चैव चराचरम् व्याप्तम् येन जगत् सर्वम् तस्मै श्रीगुरवे नमः ज्ञानशक्तिसमारूढ तत्त्वमाला विभूषितः भुक्ति-मुक्ति-प्रदातायस तस्मै श्रीगुरवे नमः अनेकजन्म सम्प्राप्त सर्वकर्मविदाहिने प्रभावेण तस्मै श्रीगुरवे नमः न गुरोरधिकं तत्त्वम् न गुरोरधिकं तपः तत्त्वज्ञानात् परं नास्ति तस्मै श्रीगुरवे नमः मन्नाथ श्री जगन्नाथो श्रीजगन्नाथो मद्गुरुस्त्रीजगद्गुरुः महात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्रीगुरवे नमः ध्यानमूलम् गुरोर्मूर्तिः पूजामूलम् गुरोः पदम् मन्त्रमूलम् गुरोर्वाक्यम् मोक्षमूलम् गुरोः कृपा गुरुरादीरनादिश्याम् गुरुः परमदैवतम् गुरोः परतरम् नास्ति तस्मै श्री गुरवे नमः सप्त सागरपर्यन्तम् तीर्थस्नानादिकम् फलम् गुरोरङ्घ्रीपयो बिन्दु सहस्रांशेन दुर्लभम् हरौ रुष्टे गुरुस्त्राता गुरो हृष्टे न कश्चन तस्मात् सर्वप्रयत्नेन श्रीगुरुम् शरणम् व्रजेत् गुरुरेव जगत् सर्वम् ब्रह्म विष्णु शिवात्मकम् गुरोः परतरम् नास्ति तस्मात् सम्पूजयेत् पूजयेद् गुरुम् ज्ञानम् विज्ञानसहितम् लभ्यते गुरुभक्तितः गुरोः परतरम् नास्ति ध्येयोसौ गुरुमार्गिभिः यस्मात् परतरम् नास्ति नेति नेति वैश्रुतिः मनसा वचसा चैव नित्यमाराधये गुरुम् गुरोः कृपा प्रसादेन ब्रह्म विष्णु सदाशिवाः समर्थाः प्रभवादौ च कैवल्यम् गुरुसेवया गुकारस्त्वन्धकारश्च ऋकारस्तेजौ उच्यते अज्ञानग्रासकम् ब्रह्म गुरुरेव न संशयः गुकारः प्रथमो वर्णो मायाधिगुणभासकः ऋकारो द्वितीयो ब्रह्म मायाभ्रान्ति विनाशकम् मन्त्रराजमिदम् देवी गुरुरित्यक्षरद्वयम् स्मृति वेदार्थ स्मृतिवेदार्थवाक्येन गुरुः साक्षात् परम् पदम् श्रीमत् परब्रह्म गुरुं स्मरामि श्रीमत् परब्रह्म गुरुं वदामि श्रीमत् परब्रह्म गुरुं नमामि श्रीमत् परब्रह्म गुरुं भजामि संसारवृक्षमारूढाः पतन्तो नरकार्णवे येन चैवोद्धृताः सर्वे तस्मै श्रीगुरुवे नमः ब्रह्मानन्दम् परमा सुखदम् केवलम् ज्ञानमूर्तिम् द्वन्द्वातीतम् गतनसदृशम् तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकम् नित्यम् विमलम् अचलम् सर्वधि साक्षीभूतम् मा वातीतम् ऋणारहितम् सद्गुरु अरु गुरुर्ब्रह्मा गुरुविष्णुभो देवो महेश्वर छान होतं आणि खरंच मनाला खरंच शांती वाटते तर हे स्तोत्र तुम्ही नेहमी ऐका आणि आपण महिला पण जेवण वगैरे बनवतानाही तुम्ही ऐकू शकतात म्हणजे व्यवस्थित तर काही प्रॉब्लेम नाही आहे तर मन शांत करा देवाचं नाव घ्या आणि मस्त ऐका श्री स्वामी समर्थ